नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी नीता कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आजची आपली रेसिपी आहे ताकाची कढी। उन्हाळ्यात आवर्जून प्यावी अशी ताकाची कढी आणि तीही मालवणी पद्धतीमध्ये। पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेलचं बटन दाबायचं, ऑलला सिलेक्ट करायचं, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। चला सुरुवात करूया। 4 जणांसाठी ही कढी तयार होईल। इथे एक छोटी वाटी मी ओलं खोबरं किसून घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत। मिरच्या तुमच्या तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। 7-8 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत। फोडणीसाठी घेतली आहे मी 7-8 कढीपत्त्याची पाने, 5-6 लसणीच्या पाकळ्या, 1 टीस्पून जिरं आणि चिमूटभर हिंग। मी इथे रेडीमेड अमूलचं ताकाचं 500 mlचं पॅक घेतलं आहे, तुम्ही घरातसुद्धा ताक बनवून वापरू शकता। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण आणि ओलं खोबरं थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे। तर मी हे सर्व घेत आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, थोडंसं पाणी घालून मी याचं वाटण तयार करून घेते। वाटून घेतल्यानंतर पाव चमचा हळद टाकायची आहे आणि परत मिक्सर एकदा फिरवून घ्यायचं आहे। गॅसवर मी पातेले ठेवले आहे, 1 टेबलस्पून मी घातले आहे तेल। लसणीच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत आणि सर्व जी फोडणीचे साहित्य आहे त्याने फोडणी द्यायची आहे। जिरं, कढीपत्ता, लसूण आणि हिंग याची फोडणी ही चांगली तडतडली पाहिजे। फोडणी ही चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे आपल्याला। तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघताय तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। माझ्या चॅनलवरती मालवणी रेसिपीज, महाराष्ट्रीयन रेसिपीज आणि इतरही छान छान रेसिपीज मी अपलोड करत असते। फोडणी ही चांगली व्यवस्थित तडतडली की वाटण घालायचं आहे। मिक्सरच्या भांड्यालाही बरंच वाटण चिकटलेलं असतं आणि झाकण्याला तेही मी सुद्धा इथे घेत आहे। इथे आपल्याला पाण्याचा बिलकुलही वापर करायचा नाही आहे। वाटण सर्व काढून घ्यायचं आहे असंच, आणि वाटणसुद्धा आता आपल्याला सर्व फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे। गरमीमध्ये कमीत कमी हप्त्यातून 2दा तरी कढी अवश्य आपल्या जेवणात असावी। आता मी घातलं आहे ताक आणि इथे गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे। व्यवस्थित सर्व हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। चवीनुसार इथे घालायचं आहे आता आपल्याला मीठ घालत आहे आता मी। आणि कढीला हा कड काढायचा नसतो, ती उकळवायची नसते। मंद गॅसवर सतत 5 मिनिटं ढवळत राहायचं आहे। कढीला फक्त गरम करायचं असतं, तर ही लगेचच कढी आपली 5 ते 7 मिनिटामध्ये आता तयार होईल। त्याला कड काढायचं नाही, नाहीतर ती फुटून जाईल। तर आपली ही कढी तयार झाली आहे। महत्त्वाची टीप अशी आहे की कधीकधी आपलं जेवण हे लवकर बनवणं होतं, जेवायला उशीर असतो आणि जेवेपर्यंत कढी ही थंड होते आणि आपण जेव्हा ती परत गरम करणार तेव्हाही तिला उकळ काढायची नाही आहे, कड काढायचं नाही आहे। 5 मिनिटं सतत मंद गॅसवर तिला असं ढवळत राहायचं आहे आणि गरम करून घ्यायची आहे। तर अशी ही अस्सल मालवणी पद्धतीने ताकाची कढी तयार आहे। भातासोबत खूपच छान लागते, 2 घास जास्त जातात आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा उन्हाळ्यामध्ये खूप छान आहे। व्हिडिओ आवडलाच असेल तर फेसबुकला, इंस्टाग्रामला, व्हॉट्सअपला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।